सिटी सेंटरमध्ये घेऊन जाईन. म्हणजे तुम्हाला खूप जंगलातून फिरवलं, आता थोडंसं सिव्हिलायझेशन दाखवूया. आणि तिथे जाता जाता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मला बसलेले काही कल्चरल शॉक्स. कल्चरल शॉक्सपेक्षा मी म्हणेन की या काही गमती आहेत, काही गमतीशीर किस्से आहेत, जे कल्चरल डिफरन्सेसमुळं झालेत किंवा काही माझ्या मिसअंडरस्टँडिंगमुळं झालेत आणि ते मला तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडेल. तर पहिले काही डिस्क्लेमर, या ज्या गोष्टी आहेत किंवा हे एक्सपिरियन्सेस आहेत हे अबाउट 13 इयर्स बॅक आहेत. त्यामुळं माझ्या अर्ली डेज इन फिनलँडमधले आहेत. आता भारत पण 13 वर्षापूर्वी खूप वेगळा होता. आता काही वेळा भारतात गेल्यानंतर कल्चरल शॉक्स लागतात. तसंच भारतातून बाहेर पडल्यानंतर फिनलँड ही माझी पहिलीच कंट्री होती. त्यामुळं जे काही रेफरन्स पॉईंट्स होते ते फक्त भारताशी रिलेटेड होते आणि त्यामुळं जे काही भारतीय नव्हतं ते सगळं शॉकिंग होतं. आणि आज आपण आहोत तांपेरेच्या सिटी सेंटरमध्ये. हा माझ्या मागे दिसतोय, हा इथला फेमस लेक आहे, नॅसीआरवी त्याचं नाव आहे. आणि आपण याच्या जवळचीच एक पार्क आहे, तिथे जाणार आहोत. त्याचं नाव आहे नॅसीपुइस्तो. एक मला गोष्ट पहिली सांगून म्हणजे माझा पहिला तर मी ज्या कंपनीसाठी अप्लाय केलं होती ती एक ग्लोबल कंपनी होती. त्यांचं तांपऱ्यामध्ये ऑफिस असायचं. तर त्यांनी मला इंटरव्ह्यूचं लोकेशन वगैरे पाठवलं आणि मी गेले तिथं सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या वेळेला. आणि गेल्यानंतर मी बघितलं तिथं बार होता. मी जाऊन परत इंटरव्ह्यूचं सगळे डिटेल्स चेक केले की मी कुठल्या पोझिशनला अप्लाय केलं. म्हणजे आपल्याला आता बार म्हणजे बारवालाच माहिती ना. पण सगळं ओके होतं. आणि मग मी गेले आत. तर तो इंटरव्ह्यूअर तर दिसला मला. आता काय आपण कधी बारमध्ये कॅज्युअली सुद्धा गेलेले नव्हतो, तर काय माहितीच नाही कसं असतं. तर तेवढ्यात तो मला म्हणाला की यू कॅन गो अँड टेक अ ड्रिंक फॉर युअर सेल्फ. आता काय बारमध्ये काय मिळतं हे तरी कोणाला माहिती. तर मग मी गेले आणि सॉफ्ट ड्रिंक्स मिळतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं. मी सरळ मग त्याच्याकडे पाणी मागितलं. तर मी पाणी घेऊन येऊन बसले. तर तो इंटरव्ह्यूअर माझ्याकडे बघायला लागला खाली. तर मी नुसतंच असं हसले आणि इंटरव्ह्यू सुरू झाला. तर मला इंटरव्ह्यूपेक्षा ते बाकी ॲटमॉस्फिअरचंच खूप टेन्शन आलं होतं. पण ओव्हरऑल तो इंटरव्ह्यू बरा झाला. पुढे म्हणजे जॉब पण मिळाला, पण फॉर सम रिझन मी तो जॉईन नाही केला. पण तो इंटरव्ह्यू मात्र कायमचा लक्षात आला की असा बारमध्ये दिलेला इंटरव्ह्यू पहिलाच होता. हा जो टॉवर दिसतो हे तांपेरेचं एक अट्रॅक्शन आहे. त्याचं नाव आहे नॅसिनियोला टॉवर. त्याच्या जवळच एक अम्युजमेंट पार्क आहे. समर सुरू झाल्यानंतर आता ते ओपन होईल, पण आता माहिती नाही कोरोनाच्या मुळं आता किती ऑन राहणार आहे ते. तर त्या टॉवरच्या वरती एक ऑब्झर्वेटरी आहे. तसंच तिथे वरती एक रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट आहे. तर माझा पहिली गोष्ट जी इथं आल्यानंतर मला कल्चरल शॉक लागला ती म्हणजे गर्दी. म्हणजे गर्दीच नाही, गर्दी सोडा, इथे लोक नाही बघायला किंवा आवाज नाही. म्हणजे कधी कधी मला रात्री झोप यायची नाही की आवाज नसल्यामुळे. मी शेजारच्या रूममध्ये एखादा फॅन लावून ठेवायचे की ज्याच्यामुळे मला काहीतरी सोबत आहे असं वाटेल. हे एक शॉप आहे, त्याचं नाव आहे स्टॉकमन. त्यांचा वर्षातून 2 वेळा त्यांचा सेल असतो, त्याला क्रेझी डेज म्हणतात. तर त्यामध्ये मी त्या सेलमध्ये फक्त एवढ्यासाठी जायचे, कारण मला तो सेल अजिबात वाटत नाही. सगळ्या गोष्टी महागाच्या वाटतात अजूनही. मी फक्त एवढ्यासाठी जायचे कारण ते इथं क्वाईट पॉप्युलर आहे. तर तिथं खूप सारी लोकं एकदम बघायला मिळायची. माझी आईसुद्धा इकडे जेव्हा व्हिजिट करायला आली होती ती म्हणे अगं काय हे इथं लोकच दिसत नाहीत. पण खरंच असे. त्याचं कारण हे आहे, म्हणजे विचार करा, तांपेरे ही फिनलँडमधली 3rd मोस्ट पॉप्युलेटेड सिटी आहे. आणि किती असेल तांपेरेची पॉप्युलेशन? तांपेरेची पॉप्युलेशन आहे 250,000, थोडीशी जास्त असेल. म्हणजे इचलकरंजी जे माझं होमटाऊन आहे तेवढी पॉप्युलेशन आहे इथल्या 3rd मोस्ट पॉप्युलेटेड सिटीची. टोटलच फिनलँडची पॉप्युलेशन आहे 5.5 मिलियन. म्हणजे एका महाराष्ट्रामध्ये
विसेक फिनलँड मावती, तर मग कुठून मला गर्दी दिसणार. पण हा माझ्यासाठी शॉकच होता, कारण मी अशा कंट्रीतून येते जिथं प्रत्येक गोष्टीसाठी गर्दी असते. तर आपण आलो आहे आता नॅसिंग पुइस्टोमध्ये. हे जे पार्क आहे हे 20th सेंचुरीमध्ये बांधलेलं आहे. खडकांवरती खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून फुलं आणून त्यांनी हे पार्क तयार केलं. पण 1940मध्ये जो विंटर आला तो इतका हार्श होता की बरेचसे त्यातले प्लांट्स डिस्ट्रॉय झाले. म्हणून त्याच्यानंतर हे पार्क त्यांनी रिनोव्हेट केलं आहे. त्याच्या एका बाजूला ही नदी आहे ताम्मेरकोस्की. ताम्मेरकोस्की या नदीवरूनच या गावाचं नाव तांपेरे असं पडलं आहे. हे इथे खूप इंटरेस्टिंग आहे. ही मेज आहे मुलांना खेळण्यासाठी, म्हणजे तुम्ही रस्ता शोधून काढायचा ह्याच्यातून. अजून एक किस्सा मला आठवतोय माझ्या अर्ली डेजमधला. आम्ही तेव्हा अपार्टमेंटमध्ये राहायचो आणि अपार्टमेंटमध्ये एक कॉमन वॉशिंग रूम असतं. तिथं €1 टाकला की तुम्ही तुमचे कपडे वॉश करू शकता. तर आम्ही तेव्हा ते यूज करायचो. तर एकदा काय झालं, मला कपडे वॉश करायचे होते आणि घरात दुसरं कोणी नव्हतं आणि माझ्याकडे सुट्टे नव्हते पैसे. आणि वाय मला असं वाटलं की मी शेजाऱ्यांना जाऊन विचारावं आणि मी शेजारची बेल रिंग केली आणि त्या माणसाने दार उघडलं आणि मी त्याला एक्सप्लेन केलं की मला सुट्टे पैसे पाहिजेत वगैरे. आय गेस त्यांना काहीच कळलं नाही की आता ही कन्सेप्टच कळली नाही की कुणीतरी आपली बेल रिंग करू शकतं चेंज मागण्यासाठी. आणि तो मला त्याच्या घरातले सगळे सुट्टे पैसे घेऊन आला. मला असं वाटलं अरे देवा, मला इथून गायब कर, कारण त्याला असं वाटलं मी पैसे मागायला आली आहे. ती गुपचूप सगळं बंद केलं, घरी गेले, मला काही नको, कपडे धुतले, काही नाही, घरातून बाहेरच पडले नाही त्या दिवशी. आणि मग मला नंतर कळलं की मी बेल वाजवल्यानंतर दार उघडलं हीच पहिले खूप मोठी गोष्ट होती. कारण हे लोक म्हणजे अनएक्सपेक्टेड असेल तर दारच उघडत नाही. तुम्हाला जर एखाद्याला कॉल करायचा असेल तर तुम्हाला आधी SMS करावा लागतो की मी आज संध्याकाळी कॉल करू का, आणि मग हो म्हणाला तर तुम्ही कॉल करायचा. असे अजून लोकांच्या स्वभावाचे तर खूपच अनुभव आहेत, खूप किस्से आहेत आणि मी ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही बघत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी उरलेल्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवताना तर मला खूप मजा आली. आय होप तुम्हाला हा बघताना पण तेवढीच मजा आली असेल. तुमचे असे काही कल्चरल शॉक्स असतील तर ते पण शेअर करा, कमेंटमध्ये लिहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.